संकटांनी खचून न जाता संकटांना वेचून वेचून संपवा. स्वराज्यावर मिर्झा राजा आणि दिलेर खान चालून आला. राज्य धोक्यात आलं आणि माझ्या शिवरायांसमोर शरणागतीशिवाय दुसरा मार्गच उरला नाही. शेवटी मोगलांना मोठी संपत्ती आणि नवीन स्वराज्याचे 23 किल्ले द्यावे लागले. उरले फक्त 12 किल्ले. म्हणजे 70% स्वराज्य मोगलांना द्यावं लागलं. आतापर्यंत जे बलिदानाने घामाने जे कष्टाने मिळवलं ते सर्व मोगलांच्या घशात गेलं. आता काय करायचं? सगळं संपलं, सर्व वाया गेलं. अरे आपली संपत्ती दुसऱ्याची झाली, स्वराज्याचं स्वप्न भंगलं, पुरंदरचा तह झाला. आता सारं संपलं, स्वराज्य संपलं असंच सर्वांना वाटलं. हा प्रसंग घडला 13 जून 1665ला. पुरंदरचा तह. आणि काही दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेली आणि 9 वर्ष 6 दिवसांनी तो दिवस उजाडला. 6 जून 1674 शिवराज्याभिषेकाचा दिवस. आणि या दिवशी स्वराज्यात किल्ले होते 361. किती? तब्बल 361. कुठे 12 गड शिल्लक राहिलेलं स्वराज्य आणि कुठे 361 किल्ल्यांचं स्वराज्य. लक्षात येतंय का हे शिवतंत्र? अरे संकटांनी खचू नका, पराभवाने मार्ग सोडू नका. होत्याचं नव्हतं होईल, सगळं संपेल. पण त्यावेळी माझ्या शिवरायांवरील हा प्रसंग आठवा, माझ्या शिवरायांचं शिवतंत्र आठवा. अरे अनुकूल परिस्थितीत तर सगळेच मोठे होतात, पायवाटेने सगळेच जातात, दुसऱ्यांच्या मदतीने सगळेच यश मिळवतात. पण खरा मर्द तोच असतो जो लढून विजयी होतो. स्वतःच्या जीवावर उड्या मारणारे असतात खरे नरसिंह. आता तुम्ही काय करणार? आलेल्या संकटाला घाबरणार? माघारी फिरणार? नाही, कदापिही नाही. अरे कधीच नाही. मी त्या शिवरायाचा छावा आहे, वादळातला दिवा आहे. मी लढणार, शेवटपर्यंत लढणार. हरलो तरी लढणार, पडलो तरी लढणार. तोपर्यंत लढणार जोपर्यंत विजयी होत नाही. मी जिंकणार म्हणजे जिंकणारच. होय, मी आहे शिवरायांचा मावळा.